मासे आणि त्यात ते बोंबील, आणि बोंबील कसे गरम गरम कुरकुरीत. आज तुम्हाला मी तेच दाखवणार आहे की गरम गरम आणि ते कुरकुरीत कसे होतात. आता आपण लगेच करायला सुरुवात करूया. हे जे आपण बोंबील घेतलेले आहेत ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि नंतर आपण ह्याला लावणार आहोत वाटलेला मसाला. इकडे 5 ते 6 बोंबील घेतलेले आहेत, त्याला आपण साधारण 1 ते 1.5 टेबलस्पून ही पेस्ट घालतोय. हा मिक्स मसाला घालायचा. त्याच्यामध्ये साधारण 1 चमचा हळद पावडर येणार, थोडीशी 1/4 चमचा चवीप्रमाणे मीठ. आणि मग हे छानपैकी चमचा वगैरे घेऊन मिक्स नाही करायचं, कारण जोपर्यंत तुम्ही तुमच्या हाताने त्याला अगदी प्रेमाने छान असं मिक्स करत नाही तोपर्यंत त्याला स्वाद येणार नाही. त्यामुळे आपण छान असं व्यवस्थित मिक्स करूया. आता आपण काय करूया, इथे फ्राय पॅन ठेवूया. ह्याच्यात आपण तेल घालूया. आता तेलाचं इथे काही प्रमाण नाही, तुम्हाला पाहिजे तसं, पण थोडं कमी घालायचं आहे. आपलं तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण काय करूया, रवा मिक्स करूयात. थोडासा मैदा घालूया याच्यात. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे मिक्स झालं की आपण आपले हे जे मसाला लावलेला बोंबील आहे ते व्यवस्थित याच्यात घोळवून घ्यायचं आहे, यासाठी की तो व्यवस्थित कुरकुरीत. आणि तेल एकदम तापलेलं पाहिजे. तर आपण बघूया तेल तापलं आहे का. तेल तापलेलं आहे. आणि आता आपण इकडे जे सगळे बोंबील कट करू, आणि एका बोंबलाचे शक्यतो 2 किंवा 3 पीसेस करा, नाही ते खायलाही बरे लागतात. काय करायचं ना, एका वेळेला बोंबील जेव्हा आपण फ्राय करतो की नाही तेव्हा बोंबील फ्राय करायची थोडीशी पद्धत वेगळी आहे. आणि कुठचाही मासा करताना आपण 10 वेळा जे परततो, झालं की नाही एकदा उलटतो परत उलटतो, त्यामुळे तो काय होतो, फिश तुटतो. त्यामुळे फक्त आपल्याला 2दाच खरं फक्त उलटायचं आहे. तर आपण आधी एका साईडने झालं आहे का बघूया. एका साईडने झालेलं आहे. मला ना ते काय झालेलं ना, बोंबील फिश म्हणजे मी वेडी आहे थोडीशी. आपण आता हे सगळे एका साईडने झालेले आहेत तर आपण उलटे करून घेऊया. आपले मस्त दोन्ही साईडने कुरकुरी तळून झालेले आहे. आणि आता मी काय करते, गॅस बंद करते, मस्त एका प्लेटमध्ये काढून घेते. रवा लावल्यामुळे काय होतं, रव्यामध्ये आपण जेव्हा मैदा मिक्स करतो ना तेव्हा आपला बोंबील किंवा तुमचा कुठचाही फिश ना तुकडा असा तुटला जात नाही, तो कुरकुरीत राहतो वरतो. आणि हल्ली काय तुम्ही असेच फिश ठेवतात आणि नंतर मग मायक्रोवेव्हला लावून तुम्ही देतात गरम करून, तरी तो ॲज इट इज तसाच राहील तुमचा. आता आपण हे दुसऱ्या प्लेटमध्ये सजवून घेऊया. आपण इथे पातीचा कांदा आहे तर आपण तो पातीचा कांदा घेऊया थोडासा. आजची आपली रुचकर मेजवानी तयार आहे. बोंबील फ्राय तुम्हाला आवडलेली आहे, 100% शुअर आहे. त्यासाठी तुम्ही मला कमेंट करायचे आहेत. तुम्हाला जर अजून काही छान छान रेसिपीज माझ्याकडनं जाणून घ्यायच्या असतील त्यासाठी सबस्क्राईब करा रुचकर मेजवानीवर. बाय.